मी प्रियंका, आपण पाहताय न्यूज 24 सह्याद्री। आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते। आज महाराष्ट्रामध्ये अग्नितांडव असल्याचं चित्र समोर आलं आहे। नाशिकजवळ बसमध्ये लागलेल्या आगीमध्ये होरपळून 12 जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच मुंबईतील एका इमारतीमध्ये आग लागल्याचं समोर आलं आहे। मुंबईतील लोकमान्य टिळक टर्मिनस जवळ टिळक नगर मधील एका इमारतीमध्ये आगीची घटना घडली आहे। आगीचं कारण अजून कळू शकलेलं नाही। या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आहेत। पोलिसांचं पथकही घटनास्थळावर पोहोचलं आहे। आगीपासून बचाव करण्यासाठी काही जण प्रयत्न करत असल्याचं व्हिडिओतून समोर आलं आहे। तर काही नागरिक इमारतीच्या खिडकीवरील सज्जावर बसून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे। इमारतीच्या तिसऱ्या अथवा चौथ्या मजल्याला आग लागल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलंय। स्थानिकांच्या मदतीने काही जणांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत। पोलीसही घटनास्थळी पोहोचलेले आहेत। ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र कितव्या मजल्याला आग लागली हे अजून अस्पष्ट आहे। ही इमारत 20 ते 25 मजली असल्याचं समोर आलं आहे। मात्र आगीसारख्या अशा घटना जर वारंवार घडत असतील तर प्रशासन नेमकं करतंय तरी काय, असा यक्ष प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहत आहे। या मोठ्या बातमीमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची। मात्र पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री।